नमस्कार. आज मी तुम्हाला आवळ्याचा मुरंबा बनवून दाखवणार आहे. इथे मी अर्धा किलो फ्रेश आवळे घेतले. ते स्वच्छ पाण्याने 2 वेळा धुवून घेतले आणि असे कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून घेतले. आता मी तुम्हाला किसून दाखवते. आपण किसणीच्या साहाय्याने लांब लांब पीस करून घ्यायचे. अशा प्रकारे मी सर्व आवळे किसून घेते. इथे आपला आवळा किसून झालाय. मी अर्धा किलो आवळे इथे किसून घेतले. त्याच्यासाठी अर्धा किलो साखर. आवळा मुरंबा तयार करण्यासाठी सुरुवात करूया. बनवण्यासाठी आपल्याकडे स्टीलचा भांड्याचाच वापर करायचा. ॲल्युमिनियमचा किंवा इंडियम भांड्याचा वापर नाही करायचा किंवा तांब्या पितळाचा. स्टीलच्याच भांड्याचा वापर करायचा. इथे मी स्टीलचं पातेलं ठेवलंय. त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घालून घेते. 4 लवंगा, 2 तुकडे दालचिनी आणि 5 ते 6 काळी मिरी टाकून घेतली. आपण आवळ्याचं पीठ घालून घेऊ. गॅस इथे आपला स्लोच ठेवायचा आणि तुपावरती छान असा आपण गाजराचा हलवा कसा परतून घेतो तसा एक छान आवळ्याचा किस परतून घ्यायचा. साखरेचा पाक किंवा हे आपण परततो ते आता खाली आपलं तर भांड्याला लागू शकतो. असं आपण सतत त्या तुपावरती 2 ते 3 मिनिटं परतून घेऊया. साखर बघा पूर्ण वितळले. हे असं पाणी सुटलंय. हे बघा असं पाणी सुटले. पूर्ण साखर आपली वितळले. मी आता झाकण मारून 3 मिनिटं वाफ काढून घेते. गॅस आपला पूर्ण स्लोच आहे. झाकण मारून 3 मिनिटं वाफ काढून घेते. मी हटवण्यासाठी 2 ते 3 मिनिटासाठी थोडा गॅस फास्ट केलाय. आता आपलं पाणी पूर्ण सुकत आलंय. मुरंबा आता शिजत आलाय. मी ते 7 ते 8 हिरवी वेलची ठेचून घेतली होती ती टाकून घेते आणि थोडंसं जायफळ किसून घेतले ते टाकून देते. जास्त पण घट्ट होईपर्यंत ठेवायचं नाही, नाहीतर मग तो चिवट असा होतो. आता ह्या स्टेपला आता आपण गॅस बंद करून घेऊया. अशा प्रकारे आपला आवळ्याचा मुरंबा तयार झालाय. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं. तसेच आवळा हा हाडांसाठी व रक्ताची कमतरता असलेल्यांसाठी उपयुक्त असतो. सकाळी उपाशीपोटी आवळा खाल्ल्याने हाय बीपी दूर होतो व रोगप्रतिकारक क्षमता वाढते. केस गळतीसाठी, कोलेस्ट्रॉल, बीपी, थायरॉइड या आजारांवर पण देखील आवळा गुणकारी असतो.